झालेलं आहे प्रोग्राम, म्हणजे लग्नच झालेलं आहे एकदम मस्तपैकी, सर्व एकदम क्लिअर विदाउट एनी प्रॉब्लेम. त्याच्या ऑपोजिट माझ्यासमोर आम्ही रेडी झालेलो आहे. रेडी होऊन आपण किती मिनटं बाहेर, काय किती तास बाहेर बसलेलो आहे, खूप तास झाले. आमची मॅडम एकदम मस्त सस्ती आहे. ते सर्व माणसं बाहेर वेटिंगवर आहे. सर्व बघा किती माणसं बाहेर वेटिंगवर आहे. सबस्क्रायबर बोलवले होते त्यामधले हे सबस्क्रायबर आले. हाय करा. हां, आणि हे आमच्या इकडचे डॉक्टर आहेत. हाय करा. कम क्लोज. आता जो माझा मित्र आहे जो एवढा सर्व हँडल करत होता, मला सर्व हेल्प करत होता, आता त्याची मम्मी पण आली. कॅमेरावर काय काय करो आप शर्मा क्यों रहे हो? खाना खाएंगे आप? नहीं खाना खाए हम लोग के साथ खा लेंगे. अच्छा लगा बाय. हे सर्वांना तर तुम्ही ओळखतच असाल. ताई, जिजू, काकी, ते काका, हँडसम काका, हे माझं आहे, मी, हे मम्मी. आता नाव घेणार आहे? नाही नाही, बघा मावशी काका मावशी पण. हां, आले. नमस्कार. हे आमची सर्व फॅमिली, क्लोज फॅमिली. जेवलात काय? काय आवडलं? सारखं जेवण होतं आमच्यासारखं. गोड. सांगितलं ना मी तुमची गाववाली गाववाले कुणा गाववाले आहे, सबस्क्रायबर आहे, सर्व आले. एकत्र घेऊन आला तुम्ही? सगळे सब आहे. मग मस्ती करायची की नाही लहानपणी? ये सब घाटकोपर के मेरे बचपन के घाटकोपर गँग. आता बघा हे आपले, हे बघा सर्व आलेले. दोन हाय करा कॅमेराला. हाय हाय. यू ऑल्सो हाय. ओके, चला फोटो काढा. थँक्यू. ओके, इथे समोर. ओके, रेडी. लुकिया. ओके, इथे समोर. नाही आता नको. पप्पू पाणी घे पप्पू. पाणी घे. त्याला हवा आहे, थोडं हवा आहे, होते त्याला बाहेर ये जरा रिलॅक्स होते. ये पुरडल्यावर ते त्यांना पण बरं नाही वाटतं ना. मग शांत होईल. ताई तुम्ही प्लीज. बिग स्माइल. झालं लग्न? लग्न झालं आहे. आता आम्ही फॅमिली, म्हणजे ऑलमोस्ट सर्व फॅमिली, खूप फॅमिली आपले, पण फॅमिली सर्व आले होते आणि ते जेवलेत. आता जेवढे माणसं राहिले आहेत, आता माझा मित्र पण राहिला आहे, काजल राहिली आहे, काजलची मम्मी, माझी मम्मी, भाई, आणि जेवढे माणसं राहिले ते आता आम्ही असं इकडे जेवतो आहे. बाकी सर्वांचं माहीत आहे, पण आम्हाला रॉयल ट्रीटमेंट आमची थाली बनवून येते तिकडे. हां, आंटी को देखो, एक कूपन द्या आंटी को, कूपन दे एक. हां, बस. हे बघा, कूपन सिस्टम जे चालू केलं आहे ते कोणच एक्सेप्शनल नाही आहे. मी पण नाही आणि माझी मेन मम्मी पण नाही. बघा, मम्मी पण कूपन देते. हां, कूपन देते आणि तरच त्यांना मिळते. द्या. आणि हे सर आम्हाला कॉपरेट करले, त्यामुळे थँक्यू. हां, बघा, कूपन दिलं आणि आपल्याला घेतलं. चला ताई. हे बघा, आमची जिजूनी पण कूपन दिलं आहे आणि घेतलेलं आहे. नो वन इज एक्सेप्शनल आहे ना. तुम्हाला दोघांना पण एक. हे बघा, आम्हाला पण आहे.
आदनान पेट भर के खा, हाँ पोट भरून जेव, डबल जेवायचं. नाही रे बाबा. तर इकडे आपल्या राईस प्लेटमध्ये काय काय आहे. भाई इसका नाम क्या है? दाल मखनी. हे दाल मखनी आपण बनवलेली आहे. वेज पुलाव, भेंडी मसाला, दही वडा, रसमलाई, आपण पनीर टिक्का, लोणचा आणि आपले हे सर्व स्टार्टरमध्ये ही भाजी ते कशाने घ्यायची? आपले सॅलड. ठीक आहे, आता इकडेच ठेवलं. आता हे सर्व सर्व करा. ॲक्च्युली सर्व लावलं होतं पण त्यांनी आपल्या हेल्पसाठी इकडे सर्व सर्व केलं. आणि चपाती पाहिजे असेल तर तिकडे आहे. हां, चपाती पण आणलेत बघा. भात तू भात राईस. आई पोटभर जेवा. आमची आई आणि पूजा राहिली. जेव स्टार्ट कर. हे तू हे नाही घेतलं, पुलाव बिलाव नाही घेतलं नाही नको नंतर का? भात नंतर खातो. होय, तू काय वेटिंगला? तुझं कुपन कुठे आहे? ठीक आहे. होय, पहिली सुरुवात तुमच्यासाठी रसमलाई ठेवली. तेच टाकावलं बघ. कसेच खात आहे? पहिलं तेच घेतलं त्यांनी. खावा खावा खावा. तुमचा येते बस. नाही ना, तुम्ही घ्या. नवरा झालो म्हणून काय झालं, आपलं काम असतं. मग काय बरोबर ना, लाजायचं नाही कोणत्या कामासाठी. इकडून लाईट येते, अशी लाईट येते बघा. मी तुले की बेन लास्ट जीजू देखो, पहिला वो एक लिया वही खा चालू. रसमलाई एकदम जोरात. आणि इथे आपली प्लेट्स असते राईट. काजल, आज ऑप्शनमध्ये तुला काय पाहिजे सांग, तुझ्या आवडीचं आहे सर्व. आईस्क्रीम पण आहे लास्टला. तू खायला घे सुरुवात कर तू. हे आमच्या बाजूलाच राहिल्याबद्दल थँक्यू, आभार. हाँ अदनान, बाकी लोग तो कोई फंसे नहीं वीडियो लेके खाने के टाइम. अभी आप लोग आ गए. खाओ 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 आंटी, आराम से बैठो और एक प्लेट खाओ, आराम से खाओ. अपने को कोई खाई नहीं है. पैसा बढ़ा है ना हॉल वालों ने, ज़्यादा खा के जाने का. पूरा वसूल करेंगे. ज़्यादा खा के जाने का. 4 बजे तक का है ना, 5 बज गया. घेतलं जेवायला घ्या. आता मी पण जेवायला जातो. चल आपण जाऊया. चल. हां ताई 3 कुपन द्या अजून. हां, आता इकडे सर्व आपलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पण दिसतील. आता आम्ही जेवायला घेतो. ठीक आहे. क्या झाला? नमक ये नमक, ये शराब. टाइट पाउडर हो गया. क्या लिखा क्या था लेकिन? और डेट लिखा था. कैमरे में दिख रहा है. हाँ, वो लाईट कम आहे ना. चलो भाई, थँक्यू. आता आमचं सर्व झालेलं आहे. आता सर्वांनी पॅकअप केलेलं आहे. आता नवरा आणि नवरी सर्व घरी जाणार आहे. जमलेलो आहे, एन्जॉय पण केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी असं सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला पण थँक्यू. आता नंतर बोलूया आपण. सर्व प्रोग्राम झालेला आहे. प्रोग्राम म्हणजे लग्नच झालेलं आहे. एकदम मस्तपैकी सर्व एकदम क्लिअर, विदाऊट एनी प्रॉब्लेम. आता आम्ही निघालो घरी जायला. आई पण आहे तिकडे बघा. चला चल खाली खाली.
फिरायला जायचं आपल्याला. ए, तिकीट काढ. आ गया ना? छोड़ दी नहीं मैं चला चला चला. ताई दार का अडवलास? मुलगी देशील का? देईन मुलगी देशील का? देईन पाहिजे मुलगी देशील का? देईन. काजल वरी आधी उजव्या पायाने ढकल आधी उजव्या पायाला टाक ते हात दे माझ्याकडे दिला लेंगा पाहुणा लेंगा पाहुणा. हा, सोड आता सोड बाई ए पप्या वो हिला वो आहे का? एवढा नाही चाललेला होता चल आतमध्ये. काजळ वाढले हा. हा ते काय झालं माहिती का? आत्याला विचारलं. हे बघा इकडे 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 फिर असं ऐसे नाही मेरे तरफ फिरव. आता आपण जे तांब्यामध्ये जे तांदूळ भरले होते आणि जे ओलांडल्यानंतर एकदा वाढतात किंवा कमी कमी होतात. होतात आता इकडे वाढलेले आहेत. तर वाढले तर काय अर्थ असं त्याचा? भाग्यवान आहे भरभराट हो म्हणजे लक्ष्मी आली आमच्या घरात भात जास्त जेवणार शिरवडकरांच्या वाटतं. हे बघ अरे राहत नाही बघ किती वाचून जातात म्हणून मीच मग आमचा एकदम प्रोग्राम बरोबर झाला एकदम. बाहेर? पहिला बसू द्या इकडे आम्हाला. जरा पंखा पास करून बसू द्या आम्हाला. बैठणे जाऊ लोक बैठते तो. तर आम्ही नाव घेऊ नाव घेऊ. थांब जरा. आजीला खुशी झाली जास्त. सर्वत्र मंडळी राम राम सर्वत्र मंडळी राम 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 राम. राम राम सगळ्यांनी तुम्ही पण असे दोघांचं भेट उभे घे. आणि बोला पप्पू पण भेट हा दर हा, आणि भेटा त्यांना. अच्छा अरे येते बाबा. अच्छा. राम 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 राम. हा चला पुढे एकदाच बोला. या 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 या. विचारते कमेंट मध्ये राम राम म्हणजे काय राम राम. भेटा पाया नका पडला तर चला भेटायचं भेटायचा वर भेटायचा उपाय नाही पडायचा हा भेटायचं ए उल्हास काका कधी मिळून देतात मंडळी राम राम राम. राम मयकर काका ते राम राम. हा घटाकड कडून सुनबाईला हात नयनला द्या. नाहीला देस. इकडे आम्ही भेट- नारळ वाटप कार्यक्रम आहे. लांब लांब म्हणा. राम राम राम. होय द्यायचं होते का हात का? द्यायचं ना हो या हो
काकी या हा या या राम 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 जवळ जवळ आहे आपण आता जे एक्स्ट्रा नारळ घेतलेले आहेत ते सर्व मी पण देणार मोठा नारळ मग काय त्यांच्याकडे नारळ येतात आम्हाला राम राम. हे बघ हे बघ राम राम मला करून देस. हा माझा मित्र आहे. होय अगं मला बसायला द्या खुर्ची होय खुर्ची नाही खाली बसायचं रवल्यावर बसायचं आहे तू साधारण अशी बस. तू रवल्यावर बसायचं आणि ते तुझ्या मांडीवर बसतील दोघी. आमचा तोल गेला की मग झाला लेंगा भारी आहे त्याच्यात. असं मी माझी अशी बसते तुम्ही माझ्या मांडीवर जरा जरा असं टेकायचं टेकल्यासारखीच आहे. पूर्ण बसायचं नाही काय हा तू बस बरोबर आहे. रवल्यावरच बसू कवी. आजी बघा अशी बसली आहे या कसा एक अशी बिरा. टेकवा दोघा जण असं फक्त जरा हा टेकलो टेकलो अजून जर पुढे गेला की आजी आजीची भाजी व्हायची. आजीचं मान नाही ना इकडे आहे आता खाली असून दे राहू दे आता काय असतं फुलासारखी घे लागली चल, घे पेन आहे. घे चल, पटापट दिला लावून दिले मोठी गोष्ट आम्ही आजी खरं. तुझी एवढी आले दादा बडग्यान दिवसचा मोठा हे नाव म्हणजे? तुझा आशीर्वाद. नाव काय ठेवणार आहेस ना ते याच्यात नावली बसू दे. आता तुम्ही बसा तिकडे आहे तेच हाय तेच ठीक आहे हा, चल, चल, आता चल, नाव बिरा घे. वाटतं. नाव घे उभा नाव होता घे. मला. तू घे पहिला नाव घे जी कृष्णा वाजवतो नदीकाठी बासरी कृष्णा वाजवतो नदीकाठी बासरी ओंकारावांचं नाव घेते मी आली माझ्या सासरी. होय तू घे उभा होतो मळ्यात नजर गेली खळ्यात उभा होता मळ्यात नजर गेली खळ्यात नवरत्नाचा हाल काजलच्या गळ्यात. नाव काय काजल आता हे काय वाटतं तिथे गिरा घ्या गिरा घ्या काजल नाव तुझं काजल हा? पहिला दिवस. हार बांधून मोकळी करून घेतात मोकळी करून घेते. झाला? नाव घेते चल नाव घे नाही ना बोल बोल नाव घे मोठ्याने घे बाई आता ही नाव घेते म्हणजे ताई आता इकडे बघा गाठ सोड पहिली नाव हा. म्हणजे इकडे ताई गाठ सोडता सोडता आता नाव घेणार आहे. म्हणजे हे सर्व कसे आमचे रीतिरिवाज आहे आमच्या गावातले परंपरा आपण म्हणतो ना जसं फॉलो केले जाते तसे आम्ही करतो. कालची जी बोललेली आहे त्याच्यामध्ये थोडं अपडेट आहे चालेल चेंजेस. हां आजी आहे आमच्या फॅमिलीची शान दिनेश यांचं नाव घेते पप्पू आणि ओंकार आणि काजलच्या लग्नाच्या दिवशी तुमच्या सर्वांचा तुमचा राखून मान. परत एकदा बोल आलं झालं झालं तुटली थांब बाशिंग सोडून टाक. ठेवला बाशिंग सोड तुझं सांग मी करतो. मंडावले. हा, इथे बघा आता नवरदेवाची नवऱ्याची बाशिंग काढलेली आहे. बरं वाटलं असं आणि ताटात ठेवा आणि मग सांगायची. पुढे हो पप्पू पाठी राहून दे. ए, हात पकडा हातात घ्या हात द्या कोणीतरी. ते काढू का मम्मी? अरे दिलू अरे मेरे दिल को लिया क्या? अरे दिल का नहीं लिया. दिल देख किधर बैठी है. कधी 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 दिलू अरे आमच्या लग्नात तू नाही आली पण तू आता दिसली. हा दिलू बघा आमची दिलू आहे बघा आम्ही काय कोणते कपडे घातले दिलू. आली परत ती दिलू
परत आली. मध्ये ओळखणार नाही. दिलू परत आली. फायनली दिसली बाबा, नाही तर हिच्याशिवाय मग ब्लॉग कम्प्लीट नव्हता तो. हॉलमध्ये विचारत होते मला. विचारत होते? आणलंय का म्हणजे नाही घरी येते. नाही दिलू कशी असं वाईट वाटून घेऊ नका, पण दिलला आणणं म्हणजे तिला प्रॉब्लेम देण्यासारखं आहे. म्हणून आम्हाला तिला प्रॉब्लेम नाही द्यायचा होता म्हणून आणला. आता इथे आपण इकडे करतोय काय करतोय आता हे आपण काय करतोय. हे हार लग्न झाल्यावर घरात असे कुठे टाकायचे नाही किंवा बाहेर पण टाकायचे नाही, त्याच्यावरती आड्याला बांधून ठेवतात. आता आम्ही लग्न करून आलेलो आहे. घरी सर्व माणसं दमलेली आहेत. कोणाला पावर नाही, मला पावर नाही, मग कोणालाच पावर नाही. सर्व रात्रभर काम करत होते. लग्न एकदम चांगलं झालेलं म्हणून आम्ही बाहेरून काहीतरी ऑर्डर केलेलं आहे. किती सासू आहे तिकडे? तुला समोर किती सासू दिसत बसलेले? 4. 4 कसे? हां 5 कसे? पाठची कुठे आहे मग? पाटी कुठे आहे मग? किती सासू आहे तुला? 6. आणि इकडे हे उद्या सत्यनारायणच्या पूजेसाठी तुळशीचे पानं 1000 आपल्याला काढायचे. आता बस आते हेल्प करेल, ही आते हेल्प करेल. आता इथे काय काय ऑर्डर आहे बघा आपली. हां हां आता सर्व सूप साईडला ठेवा तुमच्याकडे. हां ते पण सूप काढा. हां ते सर्व काढलं, सर्व काढलात? हां हां हा मला वाटतं हा तुझा राईस आहे. समजलं जे तू सर्वांना शेअर करत होतीस ना, हे एका प्लेटमध्येच घे तुझं. हा देते मामाला दे. हां हां ते सूप पण आहे तुमचे, वेगळे सूप आहे तुमचे. एवढं नाही खाऊ शकत. नवीन नवरीला आवडतं काय? पहिलं जेवणच चायनीज. आजी कुठे आमची आजी? आजी नाही ना जेवायला. डीजेवाली आत्ते काय करते? साईडमध्ये एकदम कोपऱ्यात. मुली दाखव मेहंदी. या हातावर काय लिहिलेलं आहे? काजल. आणि त्या हातात लिहिलेलं आहे ओंकार. काय चाय पितस काय? कॉफी सारखी. हा असे खायचे. हे बघ लाजत नाही. अरे वा काजल नूडल खाऊन दाखव. नूडल हा काय सूप आहे. नूडल खाऊन दाखव. नूडल खाऊन दाखव. अशी नाही खायची. आते नूडल खाऊन दाखव. हे बघा असा टाकायचा तोंडात. हा आता बघा हे ह्या ताटात हे काय, ह्याला काय म्हणतात? नाही नाही हे हे लांब लांब माहिती आहे. अरे तुम्हाला माहिती आहे? खाल्ला तुम्ही? हे तुम्हाला एवढे गुलाब दिले सर्वांनी? कुटुंबाचे जमा केले. आणि मॅडम तू का नाही खात? तू का नाही खात त्याच्यातलं काय? आज सोमवार, मम्मीचा उपवास. आजीचा आणि माझा उपवास. हा आजीचा आणि मम्मीचा नेहमी उपवास असतो. कोरोनाचा उपवास. हा बरोबर बोललात.